सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून कालपासून जनता दरबार सुरू झालेला आहे। खरं म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना योग्य उत्तर मिळावं, त्यांचे प्रश्न निरासन व्हावेत यासाठी हा प्रयत्न आहे। काल पहिला दिवस होता। काल कणकवली या विधानसभा मतदारसंघासाठी जनता दरबार होता। या जनता दरबारामध्ये 78 प्रकरणं आली होती, यापैकी 74 प्रकरणं निकाली काढण्यात आली होती। तर आज कुडाळ मालवण या मतदारसंघासाठी जनता दरबार आहे। खरं म्हणजे कालपेक्षा खूपच गर्दी असलेली आजच्या दिवसावरून दिसत आहे। प्रचंड गर्दी या जनता दरबाराला झालेली आहे। आज जरी खाली असली कमी असली तरी आज खूप प्रतिसाद आहे। आतमध्ये पूर्णपणे सभागृह बदललेलं आहे। बाहेर कालची स्थिती अशी होती की काल अधिकारी शांत बसलेले होते, मात्र आज त्या सर्वांच्या समोर प्रचंड गर्दी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।